स्टंट आहे रे. वेलकम बॅक टू अनदर ब्लॉग. आणि आज मोटो रायडिंगसाठी आम्ही आलेले आहेत. आमच्या इकडे एक रस्ता आहे असाच टाइमपास, तर आम्ही तिथे आलेले आहेत. तर आम्ही पाऊस आले त्याच्यामुळे आम्ही थांबलेला आहे तिथे. तर चला जाऊयात, आता पाऊस थांबलेला आहे. खूप लांब आलेले आहेत, दम पण लागलेले आहे. पण आता इथे एक काय आहे, ब्लॉसम फार्म गार्डन अशा ठिकाणी येऊन आम्ही थांबलेले आहे. इथे खूप मोठा रस्ता आहे, जवळजवळ आमच्या सिटीपासून खूप लांब आहे. तर जरा वेळ थांबूया आणि मग तिथे जाऊयात. परत कुठे जाऊयात तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल, पण हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. हा ब्लॉग तुम्हाला आवडला नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला जरा पण विसरू नका. आता जाऊयात इथून, दम वगैरे खाऊन झालेला आहे. तर जाऊयात इथून आता दुसऱ्या ठिकाणी. मित्रांनो, आम्ही जिथे ब्लॉग स्टार्ट केलेला तिथे झालेलं आहे डबल. इथे 2 मिनटं थांबलो, 5-10 मिनटे. आता डबल जाऊयात आपण दुसऱ्या ठिकाणी, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच. आता आम्ही फायनली आमच्या एरियामध्ये पोहोचलो आहे आणि खूप आम्ही लांबून आता दबून येऊन सायकल मोटर रायडिंग करत आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हा इकडचा आमचा एरिया म्हणजे इकडे आहे. आता आम्ही इकडून या रस्त्याने जाऊ. तो इकडे म्हणजे आमचा एरिया नाही आहे, पण आमच्या भागात आता रे पण आम्ही आलेले आहेत. तर थोडा दम खाऊयात आणि मग जाऊयात घरी. मित्रांनो, तुम्ही बोलत असाल सायकल मोटर राईड का करतो, गाडी वगैरे आहे का नाही. तर गाडी पण येईल थोड्या दिवसात, पण जी शॉक असते सायकल चालवण्याची ती मोठे झाल्यावर नाही चालवता येत. मग आताच आम्ही मोटर राईड वगैरे करून घेऊ शकतो. थोडे दिवसात येऊ शकते तुमच्या भावाकडे गाडी, मग तुम्हाला प्रॉपर मोटर रायडिंग आणि समजू शकता तुम्ही. तर ते येईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
सध्यापुरती तुम्ही मला सपोर्ट करता, असेच लाईक सबस्क्राईब शेअर सगळीकडे करत जा. असेच नवीन नवीन व्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. आता रोज काही टेन्शन नाही. तुमच्यासाठी व्लॉग करण्यासाठी आम्ही एवढे बाहेर जातो वगैरे, तर काहीतरी करा सबस्क्राईब वगैरे. घरी चाललेलो होतो तर आमच्या एक रायडरची सायकलची मोटरसायकलची जरा हालत टाईट झालेली आहे. बघू शकता सायकल अख्खी पंक्चर झालेलं आहे. तर अशीच असे लोटत चाललेलो होतो आम्ही. बोललो चला जाऊयात सायकल चालवायला गेलो. सायकलचा टायर पंक्चर, पण माझी सायकलचा बरोबर आहे फुल, कमी झाले थोडी, पण ती करता येईल. तर चला असेच लोटत जाऊया टाइमपास. चला पटापट जाऊया. पाऊस आला, छत्री घे लवकर. पाऊस आला जिथं, अरे जिथं लवकर उघड. अरे उघड भाई उघड. अरे उघड कॅमेरा उघड. अरे उघड ना कसं पाहिलं रे. खूप सारा पाऊस आले रे. उघड गेली तू असा. मित्रांनो इथे आम्ही आता घरी चाललेलो होतो आणि मग व्लॉग काढत होतो, पण खूप जोराचा पाऊस आला. आम्ही ते छत्री वगैरे घेऊन, तुम्ही बघू शकता, तर मोबाईल बाहेर पण काढू शकत नाही कारण की मोबाईल भिजू शकतो. खूप जोराचा पाऊस आलेला आहे. हा बघू शकता तुम्ही. हा पोरगा सांगतो मला स्टंट येते, तर याचा स्टंट बघूया आपण कसा आहे. दाखव बघू स्टंट मारून. अरे जा आता का बोलतो. लाली लालो लीला लीला लो लाली लीला लो. तर मित्रांनो याचा स्टंट बघूया आपण कसा आहे. काय स्टंट करतो तर मला पण माहित नाहीये, पण बोलतोय तो मला येतो. हा स्टंट आहे, सायकल चालवण्याचा स्टंट. हा कुठला स्टंट आहे रे. तर याचा स्टंट खूप भारी होता. मित्रांनो आता घरी जाऊयात. तुम्ही मगाशी बघितला हा पोऱ्याचा स्टंट किती खतरनाक होता. याच्यासाठी एक लाईक झाला पाहिजे आणि एक सबस्क्राईब झाला पाहिजे. तर आता चला जाऊयात घरी. पाऊस वगैरे कमी झालेले आहे लगभग. तर मित्रांनो फायनली घरी पोहोचलेलो आहे आणि फ्रेश वगैरे होऊन आता झोपलो आहे. आता काहीतरी असेल ते खातो, भूक लागली खूप, आणि मग बाकीचे काय मला व्लॉग एडिट करायला लागेल, त्यातच डोका जाम दुखते. तर इफ यू लाईक दिस व्हिडिओ अँड सबस्क्राईब टू चॅनल, आय वॉन्ट टू मेक मेनी व्लॉग्स इन 2023. सो तर तुम्ही हा व्लॉग सबस्क्राईब करून ठेवा. हा व्लॉग नाही सॉरी हा चॅनल. तर भेटूयात अशा चांगल्या व्लॉगमध्ये, चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर.